तर संभाजीनगर जिल्ह्याला पावसानं झोडपलेलं आहे। हजारो हेक्टरवरच्या शेतीचं मोठं नुकसान झालंय। डाळिंब आणि मोसंबी बागांना सर्वाधिक फटका बसलेला आहे। छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलंय। मुसळधार पावसासह गारपिटीमुळे हजारो हेक्टरवरच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय। पैठण, आरूळ, पाचोड या भागात गारपिटीचा सर्वाधिक फटका बसला। हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतल्यामुळे शेतकरी हतबल झालाय। काल अचानक आलेल्या अवकाळी पावसानं त्यात वादळ आणि गारपीट यामुळे मोसंबीचं जे पीक धरलं होतं, बहार धरला होता, तो त्याच्या सुपारीच्या मापाचा होता, बोराच्या सुपारीच्या मापाचा. त्याला आतापर्यंत 50,000 रुपये खर्च करून तो बहार माल सेटिंग झाला होता. पण कालच्या पावसानं त्याला वर झाडेवर काहीच राहिलेलं नाही. तर माझे आज नुकसान नुसतं खर्चच त्याचा 50,000 रुपये आणि तो माल कमीत कमी 10 ते 12 लाखाचा माल आहे मोसंबीचा. जून जुलै मध्ये एवढ्या पैशाचा माल होता. त्याचं माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.